नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओ क्रिएशन यूट्यूब चॅनलमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ जो असणार आहे तो व्हिडिओ एडिटिंगवर नसून पिक्सल लॅबवर असणार आहे. म्हणजेच आपण जे यूट्यूब थंबनेल जे बघतो ते कसे बनवायचे किंवा ते कसे क्रिएट करायचे यावर आपला व्हिडिओ होणार आहे. तर भावांनो, तुम्ही सर्वांनी आपल्या व्हिडिओला लाईक करायचे आणि त्याचबरोबर यूट्यूब चॅनलला पहिल्यांदा आला असेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि कमेंटमध्ये सांगायचे मित्रांनो की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जे लागणारे ॲप किंवा व्हिडिओचे सर्व जे मटेरियल आहे ते मी आपले टेलिग्राम चॅनलवर देत असतो, तिथून तुम्ही घेऊ शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथून तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला कोणताही अडचण असेल किंवा काय असेल तर आपल्या इंस्टाग्रामला तुम्ही मला फॉलो करा, तेथून तुम्ही क्वेश्चन विचारा व मी तेथून तुमच्या अडचणी दूर करेल. त्याचबरोबर आपला व्हिडिओ सुरुवात करूया. पिक्सल लॅब ओपन करायचे. पिक्सल लॅब ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर या अशा प्रकारचा इंटरफेस येईल. त्यानंतर हा जो टेक्स्ट आहे तो डिलीट करायचा. म्हणजे डिलीट करण्यासाठी वर डिलीटचा बॉक्स आहे त्याच्यावर क्लिक करायचे आणि हा जो 4 नंबरचा ऑप्शन त्याच्यावर क्लिक करायचे आणि कलरवर जाऊन कलरवर क्लिक करायचे आणि ब्लॅक हा सिलेक्ट करून घ्यायचा. त्याचप्रकारे बरोबर चिन्ह क्लिक करायचे आणि वर 3 डॉट आहेत त्याच्यावर जाऊन इमेज साईज ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचे आणि हा कस्टम आहे त्याच्यावर क्लिक करून यूट्यूब थंबनेलवर क्लिक करायचं आहे. म्हणजे यूट्यूब जो थंबनेलची अशी साईज होईल. त्यानंतर प्लसच्या चिन्हावर क्लिक करायचे आणि तुम्हाला ज्या संदर्भात थंबनेल बनवायचे त्याचे इमेज घ्यायचे. म्हणजेच मी ॲटिट्यूड टेस्ट जो आहे त्याच्यावर मी थंबनेल बनवणार आहे. तिथून तुम्ही असे इमेज जे आहे तुम्ही ज्या संदर्भात बनवणार आहे ते इमेज पहिल्यांदा सिलेक्ट करून असे क्रॉप करून घ्यायचे. व्यवस्थित क्रॉप केल्यानंतर बरोबर चिन्हावर क्लिक करून या प्रकारे याला असे सेट करायचे आणि पुन्हा असे तुम्हाला जेवढे इमेज घ्यायचे तेवढे इमेज पहिल्यांदा घेऊन घ्यायचे अगोदर. असं या प्रकारे सिलेक्ट करून घ्यायचे. या प्रकारे सिलेक्ट करून घ्यायचे. त्याचबरोबर पुन्हा आणखी एक इमेज सिलेक्ट करतो मित्रांनो मी. असं या प्रकारे. तर मित्रांनो, सर्वप्रथम पहिल्यांदा फोटोवर क्लिक करायचे आणि ए ऑप्शन हा जो मधला ऑप्शन आहे त्याच्यावर जायचे आणि हा रिलेटिव्ह साईजवर क्लिक करायचे आणि याची जी साईज आहे ती काय अशी नॉर्मल करून घ्यायची. नॉर्मल अशी आपल्याला 28वर ठेवायची. 28वर किंवा 29वर 28वर ठेवाय आणि बरोबरच्या चिन्हावर क्लिक करायचे आणि पोझिशनवर हा रिलेटिव्ह पोझिशनवर क्लिक करायचे आणि याला असा मध्यभागी क्लिक करायचे आणि याला ह्या ऑप्शनवर क्लिक करून एकदम कडेला घ्यायचे आणि बरोबरच्या चिन्हावर क्लिक करायचे. त्याचबरोबर मित्रांनो, असा दुसऱ्या रिलेटिव्ह ह्या पिक्चरवर क्लिक करायचे आणि रिलेटिव्ह पोझिशनवर यायचे आणि याला मध्यभागी घेऊन यालासुद्धा असा कडेला आणायचे आणि याची जी काही रिलेटिव्ह साईज आहे ती आपल्याला 28 ठेवायची. म्हणजेच 28 आणि रिलेटिव्ह पोझिशनवर जाऊन याला असा मध्यभागी आणून कडेला घ्यायचा. त्याच्यानंतर असा मधला जो पिक्चर आहे क्रॉप करायचा साईज पिक्चर हा मधला जो इमेज आहे त्याची साईजसुद्धा आपल्याला मित्रांनो पहिल्यांदा आपल्याला याला मध्यभागी आणायचं आहे आणि याची जी काही साईज आहे ती आपल्याला वाढवायची. म्हणजेच आपल्याला याची साईज 35 ठेवायची आणि त्यानंतर याला मध्यभागी असा ठेवायचा आणि असा मध्यभागी ठेवायचं. त्यानंतर आपल्याला आता हे इमेज आहे ते ब्लॅक असल्यामुळे दिसत नाहीत ब्लॅक कलरमुळे, त्यामुळे आपल्याला आता कलर चेंज करायचा. त्यामुळे 4 नंबरच्या ऑप्शनवर जायचं आणि कलरवर क्लिक करून आपल्या इमेजला जो कलर छान दिसतोय तो ठेवायचा. म्हणजे तुम्हाला व्हाईट ठेवायचा व्हाईट ठेवा, तसला ठेवा. हा जो काय मी हा कलर ठेवतो येलो आणि बरोबर करून फोटो व्यवस्थित क्रॉप नाही झालेला.
म्हणजे असा. त्यानंतर मित्रांनो आपला जो आता इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचे आणि असं स्लो करायचं शॅडोवर आणि त्यानंतर त्याला इनेबल करायचं आणि जी काही शॅडो ती अशी वाढवायची पूर्णपणे आणि शॅडोचा कलर जो आहे तसा गुलाबी सिलेक्ट करायचा म्हणजे तसं आपल्याला पूर्ण ही पट्टी वाढवायची म्हणजेच गुलाबी होईल आणि त्याला बरोबरचं चिन्ह क्लिक करून 2 नंबरचा इमेज सिलेक्ट करायचा आणि त्यालासुद्धा शॅडो अशी ही द्यायची आणि शॅडो वाढवायची अशी या प्रकारे. या प्रकारे त्याच्यानंतर मित्रांनो स्ट्रोक जो आहे तो इनेबल करायचा आणि याला ब्लॅक जो काय आहे असं ब्लॅक वाढवायचं म्हणजे 4 वर ठेवायचं आणि ह्या इमेजचं सुद्धा 4 वर ठेवायचं आहे. असं ब्लॅक करायचं आणि 4 वर ठेवायचं आहे. या प्रकारे पुन्हा आपल्याला तो कलर चेंज करायचा त्यासाठी अगोदरच फक्त ब्लॅक जो काय आहे तो सिलेक्ट करायचा आणि याची ही याचा जो स्ट्रोक आहे तो ब्लॅक ठेवायचा आणि तो 4 वर ठेवायचा आहे. ब्लॅक आणि 4 वर ठेवायचा या प्रकारे. या प्रकारच्या मित्रांनो हा जो पोस्टर आहे त्याची आपल्याला रिलेटिव्ह साईज जी आहे ती खूप लहान करायची म्हणजेच एवढी करायची आणि रिलेटिव्ह पोझिशन आहे ती मध्यभागी त्याला अशी करायची म्हणजेच आता रिलेटिव्ह साईज थोडी अशी वाढवत जायची म्हणजे ह्या इमेज एवढी करायची अशा 28 वर ठेवायची आणि याला सुद्धा मध्यभागी असा ठेवायचा आहे असं या प्रकारे. आणि ही जी पोझिशन आहे पोझिशन थोडीशी नॉर्मल जशी खाली घ्यायची याची सुद्धा 2दा क्लिक करून 2दा खाली घ्यायची याची सुद्धा अशी 2दा खाली घ्यायची म्हणजेच वर आपले जे काही टेक्स्ट आहे ते बसतील आणि याला पोझिशन आहे एक खाली घ्यायची म्हणजे असे 2दा क्लिक करून फोटो जवळ आणायचा आणि वर जो काही प्लस की आहे त्याच्यावर क्लिक करायचं आणि टेक्स्टवर जाऊन आपल्याला टेक्स्ट सिलेक्ट करायचा आहे म्हणजेच मोठी लिपी घेऊन तुमचा व्हिडिओ जो आहे त्या संदर्भात तुम्हाला इथे या प्रकारे टेक्स्ट लिहितो. टेक्स्ट आल्यानंतर मित्रांनो एवर क्लिक करायचे आणि हा स्क्रोल करायचे आणि ए बी फॉन्टवर क्लिक करायचे आणि याला फॉन्ट असा या प्रकारे सिलेक्ट करायचा तुम्हाला जो वाटेल ते ठेवायचं. मी हा ठेवतो आणि याची जी साईज आहे ती साईज वाढवायची अशा या प्रकारे साईज तुम्हाला साईज 50 वर ठेवायची आणि याची जी रिलेटिव्हची पोझिशन आहे ती मध्यभागी अशी आणायची आणि बरोबरचं चिन्ह क्लिक करून याला पोझिशनवर थोडंसं नॉर्मलवर घ्यायचं आणि राईट चिन्ह क्लिक करायचं म्हणजेच याचा जो याची जी शॅडो आहे ती तुम्हाला पूर्णपणे लाल गुलाबी करून टाकायची आणि याचा जो कलर आहे तो तुम्हाला व्हाईट कलर करायचा या प्रकारे. आणि स्क्रोल करत येऊन स्ट्रोक जो आहे तो तुम्हाला ब्लॅक करायचा आहे या प्रकारे. ब्लॅक केल्यानंतर मित्रांनो इनर जो आहे तोही तुम्हाला ब्ल्यू करायचा म्हणजेच गुलाबी करा भारी दिसेल. या प्रकारे मित्रांनो आणि याचा कलर जो आहे तो आता चेंज करायचा आहे म्हणजे तुम्हाला जसा भारी वाटेल तसा तुम्हाला कलर चेंज करायचा आहे या प्रकारे. तुम्हाला कलर जसा वाटेल तसा तुम्ही करू शकता.
हा करून बघूया. इमेजवर जो स्ट्रोकचा कलर आहे तो व्हाईट करायचा आहे. याचे सुद्धा स्ट्रोक जे आहे ते व्हाईट करायचे आहे आणि ह्याचं सुद्धा व्हाईट करायचं आहे. म्हणजे बघू शकता या प्रकारे मित्रांनो. आणि त्याचबरोबर ह्याचा जो शॅडो आहे तो सुद्धा चेंज करायचा आहे. म्हणजे शॅडोचा कलर जो आहे तो तुम्ही पूर्णपणे डार्क करायचा, म्हणजे तुम्हाला मस्तपैकी दिसेल. म्हणजेच या प्रकारे मित्रांनो बघू शकता. आणि त्यानंतर ह्याचा ॲटिट्यूड एडिटिंग जो आपला जो टेक्स्ट आहे त्याचा सुद्धा शॅडो पूर्णपणे चेंज करून टाकायचा आहे. म्हणजे जसं या प्रकारे, किंवा मग तुम्ही दुसऱ्या प्रकारे करू शकता असं. आणि त्याचा स्ट्रोक जो आहे तो व्हाईट करायचा आहे. किंवा ब्लॅकच ठेवा, पण एक पॉईंटनी कमी करा, म्हणजे 3वर ठेवा. या प्रकारे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो प्लसचे नाव क्लिक करून आपल्याला गॅलरीमध्ये जाऊन अलाइट मोशनचं जे काही सिम्बॉल आहे ते आपल्याला सिम्बॉल हा जो अलाइट मोशनचा जो काही सिम्बॉल आहे तो घेतला. त्यानंतर याची गोल साईज करायची आणि त्याचं चिन्ह क्लिक करून याला रिलेटिव्ह साईज आहे ती पूर्णपणे कमी करून घ्यायची. असे 10वर ठेवायचे आणि रिलेटिव्ह पोझिशन ती मध्यभागी आणायची असे या प्रकारे. आणि क्लिक करून पोझिशनवर यायचे आणि या प्रकारे याला इथपर्यंत असं सेट आणायचं. याची जी काही साईज आहे ती थोड्या प्रमाणात म्हणजे 15वर करून घ्यायची, ते 13वर करायची. आणि याची साईज दोन्ही इमेजच्या मध्ये आणायची व राईट साईडला क्लिक करून असा मध्यभागी सेट करून घ्यायचा. आणि याचा जो काही शॅडो आहे तो सुद्धा ब्ल्यू करायचा, म्हणजे तर या प्रकारे. इंटर शॅडोमध्ये लाल शॅडो करायचे या प्रकारे मित्रांनो. किंवा मग ह्याचा जो शॅडो आहे तो व्हाईट करा. असं या प्रकारे ह्याचा जो स्ट्रोक आहे तो सुद्धा व्हाईट करा, किंवा मग गुलाबी करा याच प्रकारे. आणि इंटरनल शॅडो तो ऑफ करून टाका या प्रकारे. या प्रकारे पुन्हा एकदा आपल्याला अलाइट मोशनचं सिम्बॉल घ्यायचे. सिम्बॉल घेतल्यानंतर मित्रांनो याला सुद्धा गोल करायचं आणि याची साईजसुद्धा 13वर करायची मित्रांनो. 13वर गेल्यानंतर मित्रांनो रिलेटिव्ह पोझिशन मध्यभागी घ्यायची आणि असं मध्यभागी घेतल्यानंतर याची जी साईज आहे तीच साईज आपल्याला करायची. म्हणजे ह्याची जी 13 साईज आहे याचीसुद्धा 13 करायची. आणि याला असं आपल्या राईट साईडला फोटोच्या घेऊन घ्यायचं आहे या प्रकारे. या प्रकारे मित्रांनो याची शॅडो जी आहे ती आपल्याला व्हाईट कलरची करायची. शॅडो वाढवायची आणि याचा जो स्ट्रोक आहे तो आपल्याला गुलाबी करायचा या प्रकारे. आणि या प्रकारे झाल्यानंतर मित्रांनो बघू शकतो तुम्ही आपला ॲटिट्यूड एडिटिंगचा जो काय आता यूट्यूब थंबनेल होता तो तयार झालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो अजून एक जो तुम्हाला जे काही टेक्स्ट टाकायचं ते टेक्स्ट तुम्ही टाकू शकता. भावना आपण जो काही थंबनेल बनवला आहे तो आपल्याला तर सेव्ह करण्यासाठी वर 3 डॉटवर क्लिक करायचे आणि एक्सपोर्ट इमेजवर क्लिक करून शेअर टू गॅलरीवर क्लिक करायचे. आपला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह होईल. भावांनो तुम्ही आता बघू शकता मी जो काही आपला थंबनेल आहे त्याचा कलर गुलाबी होता तिथे मी येलो केला आहे. तर याच प्रकारे भावांनो तुम्ही पण असे तुम्हाला जो कलर वाटेल त्याच प्रकारे तुम्ही कलर सिलेक्ट करायचे आणि थंबनेल बनवायचं आहे.